नमस्कार, महा MTBमध्ये मी चंद्रशेखर नेने आपलं स्वागत करतो। माझा विषय आंतरराष्ट्रीय राजकारणाचा अभ्यास हा आहे। माझ्याबरोबर हर्षद व्हिडिओग्राफर म्हणून आहेत। आणि आज एक आनंदाची गोष्ट आणि एक दुःखाची गोष्ट दोन्ही मला सांगायचं आहे। आनंदाची गोष्ट अशी की मी एप्रिलपासून हे व्हिडिओज करायला सुरुवात केली, आज आता 98वा व्हिडिओ मी करतो आहे आणि इंग्लिश आणि हिंदी केल्यानंतर 100 व्हिडिओ आजपर्यंत पूर्ण होतील। प्रेक्षकांचा जर इतका मला सहभाग नसता, इतका मला आधार नसता, तर एवढे व्हिडिओ मला करताच आले नसते। त्याबद्दल MTB आणि प्रेक्षक या दोघांचेही मनापासून आभार। ही आनंदाची गोष्ट झाली, आता दुःखाच्या गोष्टीकडे येऊया। याच्या आधीचा जो व्हिडिओ मी केला की पाकिस्तानचा विनाश अटळ आहे, त्या व्हिडिओतच मी एका ठिकाणी म्हटलंही होतं की पाकिस्तानचा विनाश होत असताना पाकिस्तान तऱ्हेतऱ्हेनी भारताला त्रास द्यायचा प्रयत्न करेल। आणि ते साहजिकच आहे, मरणारा प्राणी नेहमीच जीवाच्या आकांताने लढतो। आणि त्यांच्या त्रास देण्यातला एक भाग हाही असतो की भारताच्या शेजारी देशांमध्ये सुद्धा किंवा जिथे जिथे त्यांना शक्य असेल तिथे हिंदू लोकांवरती हल्ले करायचे। आणि तसा प्रकार त्यांनी गेल्या आठवड्यामध्ये बांगलादेशमध्ये केला। बांगलादेशच्या दक्षिण पूर्व भागामध्ये चित्तगाँग नावाचं बंदर आहे, तो जिल्हा पण आहे चित्तगाँग जिल्हा। त्या जिल्ह्याच्या उत्तरेला असलेलं कोमिल्ला जे शहर आहे तिथे ननून दीदी या भागामध्ये अशी एक अफवा पसरवली गेली दुर्गापूजेच्या दरम्यान की कोणीतरी देवीच्या पायाशी कुराणाची प्रत ठेवली आहे। आणि ही खोटी अफवा होती, ही पूर्वीपासनं दंगेखोरांची मोडस ऑपरेंटी राहिलेली आहे की असं ते पूर्वीपासनं करतात की काहीतरी खोटं पसरवायचं आणि ते पसरवून लोकांना उद्युक्त करायचं। बरं, बरीचशी लोकं ही साक्षर नसतात, वाचत नाहीत, विचार करत नाहीत, असलं काही त्यांच्या डोक्यात भरवलं गेलं की लगेच ते उठून दंगा करायला बाहेर येतात। आणि अर्थात त्या दंग्याची पूर्वीपासून तयारी असते। आणि दुर्गापूजेच्या उत्सवाच्या दरम्यान जो तिथला सर्वात मोठा उत्सव असतो बंगालमधला, तिथे हा दंगा सुरू झाला। हिंदूंच्या ज्याला म्हणतात प्रॉपर्टीज, हिंदूंच्या स्त्रिया, हिंदूंचे पुरुष आणि त्यांचे व्यवसाय या सगळ्यांवरती हल्ले झाले। आणि सुरुवातीला तरी त्या हल्ल्यांकडे बांगलादेशच्या सुरक्षा रक्षकांनी म्हणजे पोलिसांनी कानाडोळा केला। तेही साधारणपणे कुठल्याही इस्लामी देशात साधारण घडून येणारं हे दृश्य आहे। बांगलादेश हा जो भाग आहे, जो पूर्व बंगाल आहे, त्याला पूर्वी पूर्व बंगाल म्हणायचे कारण लॉर्ड कर्झननी त्याची फाळणी तेव्हा केली होती। बंगालची जेव्हा फाळणी केली तेव्हा पूर्व बंगाल आणि पश्चिम बंगाल, आणि ती केवळ धर्माच्या आधारावर फाळणी त्यांनी करायचा प्रयत्न केला होता, त्याला मग विरोध झाला होता वगैरे, हा इतिहास आपल्याला माहिती आहे। पण एकूणच पूर्व बंगालामध्ये मुस्लिमांचं प्रपोर्शन खूप जास्त आहे। एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगतो, म्हणजे तुमच्या परिप्रेक्ष्य लक्षात येईल। काही वर्षांपूर्वी पूर्व बंगालातनं काही लोक नागपूरला आली होती, काही विद्वान लोकं आली होती, आणि त्यांनी नागपूरच्यांना विचारलं की तुमचे इथले जे राजे होते रघुजी भोसले, त्यांचे वंशज नागपुरात कोणी आहेत का? तर त्यांना रघुजी भोसल्यांच्या वंशजांकडे नेण्यात आलं आणि तिथे जाऊन त्यांनी काय सांगावं, त्यांनी त्या वंशजांना सांगितलं की तुमच्या पूर्वजांनी जर घोडचूक केली नसती तर आम्ही आज हिंदुस्थानात असतो। हे तिथनं आलेले हिंदू लोक होते, ढाक्याचे हिंदू लोक होते। त्यांचा म्हणण्याचा भावार्थ असा होता की रघुजी भोसले या पराक्रमी मराठा वीरांनी बंगालवरती स्वाऱ्या केल्या, कलकत्त्याला वेढा घातला, ब्रिटिशांना सळोकीपळो करून सोडलं। अजूनसुद्धा कलकत्त्यामध्ये एक खंदक आहे, त्याचं नाव मराठा डिच असं आहे। आता तो खंदक बुजवून त्याच्यावर रस्ता केलेला आहे, पण त्याला मराठा डिच म्हणतात कारण मराठ्यांनी कलकत्ता जिंकू नये म्हणून त्यांनी कलकत्त्याभोवती खंदक आखला होता। तर रघुजी भोसल्यांच्या स्वाऱ्या पण त्या दुर्दैवाने कलकत्त्याच्या थोडं पुढे जाऊन तिथे थांबल्या। त्यानंतर अंतर्गत राजकारण इथे झाल्यामुळे त्या स्वाऱ्या पुढे कंटिन्यू झाल्या नाही, पण त्यामुळे पूर्व बंगाल मुक्त करायचा राहिला। आपल्या मराठी इतिहासकार त्र्यंबकराव शेजवलकर यांनी एका ठिकाणी फार सुंदर लिहून ठेवलं आहे की मराठी घोडदळांच्या टापांनी जो जो प्रदेश भारताचा तुडवला होता तो प्रदेश फाळणीनंतर भारतात राहिला, जिथे मराठे पोचू शकले नाहीत तो दुर्दैवाने पाकिस्तानात गेला। तसंच हा पूर्व बंगाल त्यामुळे पाकिस्तानात गेला। सुरुवातीपासनं तिथे हिंदूंची संख्या काही अगदी कमी नव्हती। 47 साली हिंदूंची संख्या तिथे 30% होती, म्हणजे 70% मुस्लिम, 30% हिंदू। 70 सालापर्यंत त्यातली 10% संख्या कमी झाली, त्यामुळे ती 20% आली हिंदूंची संख्या। ही कमी झाली याचा अर्थ असा की छळाबळामुळे हिंदूंचं भारताकडे येणं सुरू झालं। हिंदू जाणार कुठे बिचारे, ते भारताकडे यायला लागले। 80 साली ती 13.5% आली।
आणि आज 20-21 साली ती 8.5% येऊन पोचलेली आहे. या गतीने बांगलादेशमधले हिंदूंची संख्या झपाट्याने कमी होते हे तर आपल्याला दिसतच आहे. भारतामध्ये सर्वधर्म समभाव असल्यामुळे, भारत हा एक सेक्युलर देश असल्यामुळे भारतामध्ये हिंदूंची संख्या उलटी थोडी कमीच होती आहे, मुस्लिमांची संख्या वाढती आहे हे आपल्याला सगळ्यांना विदित आहे. परंतु मुस्लिम देशांमध्ये सातत्याने हिंदूंची संख्या कमी होणं हे काही चांगलं लक्षण नाही. जेव्हा CAA कायदा आणला तेव्हा त्याचं कारणही हेच दिलं गेलं होतं की हिंदूंच्यावरती जे अत्याचार झाले, हिंदू, ख्रिश्चन, पारसी या सर्व धर्म, मुसलमान सोडून इतर कुठल्याही धर्मियांवरती जर आपल्या पडोसी देश म्हणजे ज्याला शेजारी देश म्हणतात म्हणजे जो भारतीय उपमहाद्वीपाचा भाग होते तिथे हल्ले झाले तर त्या लोकांना आम्ही नागरिकत्व सुलभतेने देऊ. कारण असंच सांगितलं गेलं होतं की हे नागरिक जातील कुठे, ते शेवटी हिंदुस्थानातच येणार. तर तो प्रकार बांगलादेशमध्ये आत्तासुद्धा घडतो आहे. गेल्या काही वर्षांमध्ये साधारण 3600 हल्ले 20 वर्षामध्ये बांगलादेशामध्ये हिंदूंवरती झालेले आहेत. हा काही थोडा आकडा नाही आहे, हा काही छोटा आकडा नाही आहे. आणि या हल्ल्यांचं पर्यावसान त्यांची संपत्ती लुटण्यात होतं, त्यांच्या स्त्रिया भ्रष्टवण्यात होतं, त्यांना तिथनं हाकलून देण्यात होतं. साधारण उद्देश हल्लेखोरांचा हा असतो की बांगलादेश हा पूर्णपणे मुस्लिम देश करावा. 72 साली जेव्हा बांगलादेश स्वतंत्र करण्यात आला, इंदिरा गांधींनी आणि भारतीय जनतेनी आणि भारतीय लष्करांनी पूर्ण शक्ती वापरून तिथे पाकिस्तानी जे अत्याचारी सैन्य होतं त्या सैन्याचा पाडाव केला आणि बांगलादेशची मुक्तता केली. त्याच्यानंतर वंगबंधू शेख मुजीबुर रहमान यांचं सरकार स्थापन झालं तेव्हा त्यांनी पहिलं काम केलं होतं ते बांगलादेशची कॉन्स्टिट्यूशन ही सेक्युलर केली होती, म्हणजे निधर्मी देश बांगलादेश म्हणून जाहीर केलं होतं. परंतु त्यांचा दुर्दैवाने खून झाला, त्याच्यानंतर जियाउर रहमान आला आणि त्याच्यानंतर त्यांची बायको खालिदा जिया वगैरे त्या सगळ्या प्रकारात त्यांनी पुन्हा ती कॉन्स्टिट्यूशन बदलून इस्लामिक रिपब्लिक ऑफ बांगलादेश अशी करून घेतलेली आहे. परवा बांगलादेशच्या मंत्र्यांनी अशी घोषणा केली आहे की आम्ही 72 कॉन्स्टिट्यूशनकडे परत जायचा प्रयत्न करतो आहे, आम्हाला बांगलादेश इस्लामी देश हा मान्य नाही आहे. कारण याच्यामध्ये एक गुंतागुंत अशी आहे, हिंदूंवरती हल्ले झाले, इस्कॉनचं जे मंदिर होतं कोमिलामध्ये त्या इस्कॉनच्या मंदिरावरती हल्ले झाले. कोमिला तुम्हाला म्हटलं तसं कोमिलामध्ये नाही, नोआखालीमध्ये हल्ले झाले. नोआखाली हा बांगलादेशच्या अगदी दक्षिणेकडचा प्रदेश आहे, दक्षिण पूर्वेकडचा प्रदेश. आणि हे गाव अतिशय प्रसिद्ध आहे कारण 1946 साली तिथे प्रचंड दंगली झाल्या आणि 46 साली तिथे 5000 हिंदूंना मारून टाकण्यात आलं होतं. आणि त्या दंगलींचं जे नेतृत्व करत होता त्याला शहीद म्हटलं जातं, शहीद सुहरावर्दी. हा पुढे बांगलादेशचा मुख्यमंत्री झाला, हा बंगालचा मुख्यमंत्री झाला. त्यानंतर तो पाकिस्तानचा सुद्धा प्रधानमंत्री एका काळी झाला होता, अगदी थोड्या वेळाकरता. कारण पंजाब यांना या बंगाल्यांबद्दल प्रचंड द्वेष असायचा, हे काळे कलुटे बंगाली काय करतायत म्हणून त्याला हकलून देण्यात आलं. त्यामुळे त्याला त्याच्याच दरम्यानकडनं हकलून देण्यात आलं, अवमानित करण्यात आलं, पुढे तो मेला, ही सगळी कहाणी आहे. परंतु नोआखालीमध्ये हे दंगे झालेले होते. त्याच नोआखालीमध्ये इस्कॉननी एक मंदिर बांधलेलं होतं. इस्कॉन म्हणजे इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा कॉन्शियसनेस, ही जागतिक कृष्ण भक्ती करणाऱ्यांची संस्था आहे, ज्यांचं मुख्यालय मुंबईमध्ये जुहूला आहे. आपल्याला हे सगळ्यांना माहिती आहे. भक्तिवेदांत स्वामी श्री प्रभुपाद यांनी ती स्थापन केलेली आहे. त्यांच्या मंदिरावरती हल्ला झाला आणि तिथे पार्थोदास नावाच्या एका भक्त साधकाची हत्यासुद्धा झाली. हे सगळं होत असताना बांगलादेश सरकार प्रयत्न करत होतं. काही दिवसानंतर बांगलादेश सरकारने सैन्य पाठवलं, पोलीस पाठवले, 50 लोकांवरती 450 लोकांवरती गुन्हे दाखल केले वगैरे वगैरे सगळं झालं. परंतु हे हल्ले झाले कारण दोन गोष्टी झाल्या. एक तर या हल्ल्याला पाकिस्तानी समर्थकांची फूस होती. अजूनसुद्धा बांगलादेशमध्ये पाकिस्तानी समर्थक आहेत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, ज्या पाकिस्तान्यांनी यांच्या आया बहिणींवरती अमानुष अत्याचार केले, म्हणजे पुष्कळदा त्याच्यातले जे ही मुलं आहेत त्यांचे आई वडील कदाचित या अत्याचाराला सामने गेलेले असतील, तरीसुद्धा ते पाकिस्तानचं समर्थन धर्माच्या आधारावरती करू शकतात हे अनाकलनीय आहे. पण हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. मग ह्याला काय उपाय आहे? दोन उपाय आहे. एक तर भारताची शक्ती आता भरपूर जास्ती झालेली आहे. नरेंद्र मोदी सरकारने बांगलादेशला सज्जड इशारा नुसता देऊन थांबायचा नाही, त्यांची मदत थांबायची किंवा त्यांच्यावरती आंतरराष्ट्रीय दडपण आणायला सुरुवात करायची. ते ऑलरेडी झालेलं आहे. युनोमध्ये त्यांचा निषेधाचा ठरावसुद्धा आलेला आहे की बांगलादेशमध्ये तुम्ही एकाच समुदायावरती हल्ला करताय आणि त्या समुदायांचा शिरकान करायचा प्रयत्न करताय, हे चालणार नाही वगैरे झालं आहे. बांगलादेशच्या सध्याच्या ज्या मुख्य आहेत
शेख हसीना त्या वंगबंधूंच्या कन्याच आहेत. वंगबंधूंचं हत्याकांड झालं त्या दिवशी सगळे लोक मारले गेले. या फक्त त्यावेळेला देशाबाहेर असल्यामुळे बचावल्या होत्या, लहान मुलगी होती तेव्हा. आणि हळूहळू करत त्यांनी देशाचा कारभार स्वतःच्या हाती घेतला आहे. यांची आणि भारत देशाची मैत्री आहे. भारतातले काही पुरोगामी याच्यावरती अशी पण एक मुल्लीनाथी करतात की भारतामध्ये मुसलमानांवरती अत्याचार झाले की त्याचं प्रतिबिंब बांगलादेशात पडतं. हा मूर्खपणाचा कळस आहे. त्याचं कारण असं की बांगलादेशातले किंवा पाकिस्तानातले मुसलमानांनी केलेले अत्याचार याला त्यांना कुठलंही भारतातलं निमित्त लागत नाही. 1971 साली जेव्हा बांगलादेशच्या समस्त बांधवांवरती मुस्लिम हिंदू जे पण असतील सगळ्यांवरती जे प्रचंड अत्याचार झाले त्याच्या आधी एकसुद्धा दंगा भारतात झाला नव्हता. त्यांना कुठलंही कारण लागत नाही. त्यांना दिसली मायनॉरिटी की त्यांना मारायचं हेच त्यांना शिकवलेलं असतं. कदाचित त्यांच्या मदरशामध्ये हेच त्यांच्यावरती प्रतिबिंबित केलं असेल, पुन्हा पुन्हा सांगितलं असेल की मायनॉरिटी ही मारूनच टाकण्याच्या लायकीची वगैरे वगैरे, आपल्याला ते माहिती आहे. परंतु आपल्या इथल्या प्रोग्रामी त्यांना कुठेतरी त्यांना दोष द्यायला आवडत नाही, म्हणून दोष सगळा आपल्याकडे घ्यायचा ही अत्यंत चुकीची कल्पना भारतीय मीडियामध्ये खूप आधीपासून घुसलेली आहे. आणि त्याचाच आपण पर्यावसान इथल्या काही अग्रलेखांमध्ये पाहिलं की भारतामध्ये मुसलमानांच्या विरुद्ध अत्याचार झाले की लगेच त्याचे प्रत्याघात बांगलादेशमध्ये उमटले. म्हणून दोष कोणाचा तर भारतातला, म्हणजे भारतामध्ये हिंदू म्हणून राहणं हाच दोष असतो असं बहुतेक या अग्रलेखकारांना म्हणायचं असतं. एकदा सगळा भारतीय उपमहाद्वीप गजवावे हिंद करून मुसलमान झाला की हे प्रॉब्लेमच संपतील. तसंही होत नाही. पाकिस्तानामध्ये शिया सुन्नी दंगली चालूच आहेत, तिथे कुठे आता हिंदू उरलेत, तरी पण ते आपापसात मारतात. हे आपापसात मारतच राहणार आहेत आणि यांचं हे पुरोगामी समर्थन करतच राहणार जोपर्यंत शेवटचा हिंदू यांच्यामध्ये जिनमंत असेल तोपर्यंत यांच्या मारामारीला ते हिंदूच कारणीभूत आहे अशी खुळचट मनोवृत्ती असणाऱ्या लोकांना आपण संपादक करतो. ही आपली खरं म्हणजे एक वीकनेस आहे. त्यातनं आपण जितक्या लवकर बाहेर येऊ तितक्या लवकर बरोबर. परंतु मला दुसऱ्या विषयाकडे लक्ष वेधायचं आहे की इथे करायला काय पाहिजे की मुस्लिम पूर्व संस्कृती जी बंगालची आहे. आपल्याला माहिती आहे बांगलादेशचं स्वातंत्र्यगीत कोणी लिहिलं आहे? रवींद्रनाथ ठाकूरांनी लिहिलं आहे. रवींद्रनाथ ठाकूर मुसलमान नव्हते, हिंदू होते. एका हिंदू कवीनी महाकवीनी लिहिलेलं स्वातंत्र्यगीतसुद्धा जो देश स्वीकारू शकतो त्या देशाला आपल्या मुस्लिम पूर्व संस्कृतीची पूर्व जाण आहे, पूर्णपणे जाण आहे. ढाकेश्वरी देवी ही मुख्य दुर्गादेवी आहे आणि कलकत्त्यामध्ये जे दुर्गादेवीचा आपण उत्सव करतो तो त्या ढाकेश्वरीचं एक रूप आपण कलकत्त्यामध्ये आणलेलं आहे. त्यामुळे दुर्गापूजा उत्सव जो बंगालमधला सर्वात मोठा उत्सव आहे तो मूळ ढाक्यामध्ये सुरू झालेला आहे. ही कल्पना आपण त्यांच्यामध्ये पूर्णपूर्ण बिंबवली पाहिजे की तुमचा आणि आमचा इतिहास एकच आहे. धर्म परिवर्तन झालं तरीसुद्धा संस्कृती परिवर्तन झालं नाही. तुमची भाषा अरबी नाही आहे, तुमची भाषा बंगाली आहे, तुमची सगळी प्रतीकं बंगाली आहेत. बंगाली स्त्रिया, मुसलमान बंगाली स्त्रियासुद्धा लग्न झाल्यानंतर कुंकू लावतात, मंगळसूत्र घालतात, अनेक लग्नविधी त्यांचे हिंदूंशी सामायिक असतात. कारण संस्कृती एक आहे आणि ती टिकवण्याचा आपण जास्तीत जास्त प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे इथे करायला पाहिजे हे की या दोन्ही देशांच्या ज्या संस्कृती मूळच्या संस्कृती आहेत त्या संस्कृतीवरती लक्ष दिलं पाहिजे, त्या संस्कृतीचं संवर्धन केलं पाहिजे. सुदैवानी शेख हसीना याच मनोवृत्तीच्या आहेत, त्यामुळे त्यांनीही बंगालची संस्कृती ही संपूर्ण मुस्लिम संस्कृती आहे असं सांगितलेलं नाही आहे. मुस्लिम हा त्यांनी धर्म जरी स्वीकारलेला असला तरी सांस्कृतिकदृष्ट्या ते बंगालच्या मातीशी जोडलेले आहेत. हेच कारण होतं की बांगलादेशनी पंजाबी पाकिस्तानाच्या वर्चस्वाविरुद्ध लढा दिला आणि मरणपर्यंत लढा दिला. खूप लोक त्यांची मेली त्या सगळ्या लढायामध्ये, खूप लोक त्यांची निर्वासित म्हणून भारतात आली. आपण त्यांना जेव घातलेलं आहे, आपण त्यांना जीवदान दिलं म्हणून ते परत जाऊन हे दंगे करू शकले हे सुद्धा ते विसरतात. कारण त्यांच्यामध्ये जी अत्याधिक धर्मांध प्रवृत्ती पोचली जाते त्याच्यात ते उपकाराला स्मरण्याची सुद्धा गोष्ट मनात ठेवत नाहीत. असा प्रकार झालेला आहे. दिल्लीमध्ये आपण पाहिलं होतं, दिल्लीच्या दंग्यामध्ये एका मुलाला मारलं, त्या मुलांनी हिंदू मुलांनी त्या ज्यांनी मारलं त्याच्या आईला स्वतःचं रक्त पण दिलं होतं, पण ते सुद्धा उपकार ते स्मरू शकत नाहीत. इतकी त्यांची मनं धर्मवेडानी बदललेली असतात. आपण याच्यावरती विचार करावा, हे काय होतं आहे तिकडे लक्ष द्यावं, भारतीय सरकारने ह्याच्याकडे लक्ष द्यावं. आणि कुठेही भारतीय माणसावरती अत्याचार होत असला जगामध्ये तरी त्याकरता भारत सरकारने ठाम भूमिका घेतली पाहिजे, जी सध्या सुदैवाने आपलं सरकार घेत आहे. आपलं वृत्तपत्र जरी घेत नसलं तरी सरकार जागरूक आहे आणि सावध आहे. आणि अशा भूमिका घेऊन घेऊनच आपल्याला आपली सुदृढ संस्कृती करता येईल. कोणीही तिथनं आलं तर आपल्याकडे त्यांचं स्वागतच आहे.
हिंदूचा बांधव आपले शीख बांधव जर तिथे अत्याचारित होऊन आले तर त्यांचं स्वागतच आहे. अफगाणिस्तानामध्ये काय झालं, अफगाणिस्तानातही ते झालं. आम्ही इथे काही कोणालाही प्रोव्होकेशन केलेलं नव्हतं, पण त्यांनी जाऊन तिथे गुरुद्वारावरती हल्ले केलेच आहेत तालिबानांनी. तालिबान लोक पाकिस्तानात मुसलमानांवर सुद्धा हल्ला करतात, त्यामुळे त्याला काही भारताचं प्रोव्होकेशन लागत नाही हे आपण लक्षात ठेवावं. या विषयावर मी वेळोवेळी नवीन व्हिडिओ करणारच आहे. सध्या इथपर्यंतच पुरे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. आमचं बेल आयकॉन जर आपण प्रेस केलं तर आम्ही आमचे व्हिडिओ नवीन येतील त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवू. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मुख्य म्हणजे आपले कमेंट्स येऊ दे. माझ्या आधीच्या पाकिस्तानच्या व्हिडिओवरती आपले खूप कमेंट्स आले. आपले त्या व्हिडिओचे एका दिवसामध्ये 11,000 व्ह्यूज झाले. त्याबद्दल पुन्हा आपल्याला धन्यवाद देऊन मी हा व्हिडिओ संपवतो. अनेक नवीन नवीन व्हिडिओ मी करतच राहणार आहे. धन्यवाद.